आजची एक स्वीट रेसिपी आहे आणि थोडी हटके आहे आणि आपल्या एका रेसिपी बरोबर मिळती जुळती आहे। ही मला शिकवली आहे माझी एक तामिळनाडूची मैत्रीण आहे तिने। तिच्याकडे मी गेलेली तेव्हा तिने मला ही टेस्ट करायला दिली आणि मला खूप आवडली, तर म्हटलं तुम्हाला शेअर करावी। तर आजची आपली रेसिपी आहे पालपोळी। तर चला सुरुवात करूया। यासाठी आपल्याला दूध आटवायचे, त्यामुळे सगळ्यात प्रथम आपण काय करायचे, दूध उकळत ठेवूया आणि दूध उकळल्यावर आपण त्याच्यात साखर घालणार आहोत, पिस्ता घालणार आहोत, थोडासा कलर घालणार आहोत, फूड कलर। तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करायचे, दूध उकळत ठेवायचे। आधी दूध घेऊया आपण। इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे। आता हे आपण छानपैकी उकळून घेऊया। दूध उकळलेलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया। आता इकडे एक टीप आहे, जेव्हा तुम्ही दूध, कच्चं दूध आणि साखर एकत्र उकळायला ठेवतात तर कधी कधी ना ते दूध फाटतं, म्हणून दूध पूर्ण उकळून द्यायचं आणि मगच त्याच्यात साखर घालायची। तर आपण ह्याच्यात घालूया 4 टेबलस्पून साखर। तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता, पण मी 4 टेबलस्पून घालते। आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला पिस्ता घालूया, थोडा डेकोरेशनला ठेवूया आणि थोडा आधी घालूया। खूप वेगळ्या प्रकारची थोडीशी रेसिपी आहे, पण जी जवळजवळ आपल्या रेसिपी बरोबर मॅच होते, तुम्हाला मी करता करता सांगीनच। आता यात थोडंसं आपण येलो कलरचा फूड कलर घालूया। जर तुम्हाला फूड कलर घालायचा नसेल तर तुम्ही केशरी यूज करू शकता। आणि छानपैकी मिक्स करून घेऊया आणि हे असंच आटवत ठेवायचंय, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। आता आपल्याला हे थोडंसं दूध आटवायचंय, म्हणजे जवळजवळ अर्ध करायचंय, तर आपल्याला हे बाजूला ठेवून आपण उकळून घेऊया। तोपर्यंत आपण काय करायचंय, पुरी करून घेऊया। एकीकडे मी तेल पण तापत ठेवलेलं आहे। आता आपण पुरीचं पीठ मळून घेऊया। तर आपण काय करायचं, इथे 1 कप गव्हाचं पीठ आहे आणि ह्यात घालूया अर्धा कप रवा, थोडंसं मीठ, जास्त नाही, थोडंसंच तेल घ्यायचे 2 टेबलस्पून। आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया। आता ही रेसिपी जेव्हा मी पहिल्यांदा खाल्ली ना तेव्हा मला खूप अशी आवडली। म्हणजे कसं होतं ना की पुरी होती आणि त्याच्यावर तिने म्हणजे माझ्या मैत्रिणीने असं छान असं ते दूध असं टाकलं होतं, म्हणजे ते छोटंसं असं बासुंदीसारखं होतं। म्हणजे आपल्याकडे जर आपण कसं खाणार, पुरी आणि बासुंदी वेगळी वेगळी खाणार, पण हे असं खूप छान पालपोळी त्याला म्हणतात, पण इतकी सुंदर रेसिपी आहे ना। आता ही थोडं थोडं आपण पाणी टाकूया त्याच्यामध्ये। चांगलं असं घट्ट मळलं गेलं पाहिजे, कारण आपल्याला पुरी करायची। छान असं हे मळून झालेलं आहे। आता आपण 5 मिनिटासाठी फक्त बाजूला ठेवायचंय आणि मग पुऱ्या करायला घेऊया। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण हे छोटे छोटे गोळे करूया आणि पुऱ्या लाटून घेऊया। आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात। आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया। अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत। आता आपण दूध आहे ते आटलेलं आहे का बघूया। हे छानपैकी थोडंसं घट्ट झालेलं आहे। अगदी पण आपल्याला घट्ट नाही करायचं, म्हणजे बासुंदी असते तेवढी करायची, रबडी नाही बनवायची आहे, हे लक्षात ठेवायचंय। आणि आता आपण ह्याच्यात थोडेसे पिस्ता घालूया। 1/4 टीस्पून आपण ह्याच्यात घालूया केवडा इसेन्स आणि आता हे मिक्स करूया आणि आता आपण ह्याचं प्लेटिंग करूया। अशी हाफ फोल्ड करायची आपल्याला पुरी। आता ह्याच्यावरती हे आपण जे आटवलेलं दूध आहे छानपैकी ते असं पोर करायचंय। ह्याच्यावरती आपल्याला पिस्ता घालायचंय। गरमागरम पालपोळी तयार आहे। मला ही रेसिपी माझी मैत्रीण जी तामिळनाडूला राहते ना तिने दाखवली आहे। अनुप्रिया नाव तिचं। अनुप्रिया, थँक्यू व्हेरी मच। आणि त्यामुळे मी ती सगळ्यांना शेअर केली। तर तुम्ही ही करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचंय। आणि अशा छान छान रेसिपीसाठी काय करायचंय, बरोबर पाहत राहायचंय रुचकर मेजवानी।